आज आपण हॉटेल स्टाईल उत्तप्पा घरी कसा बनवायचा ते पाहतोय। तर उत्तप्पा ही एक साऊथ इंडियन ब्रेकफास्ट रेसिपी आहे आणि आपल्या घराघरामध्ये आपण नाश्त्यासाठी उत्तप्पा, इडली, डोसे हे सगळ्या गोष्टी बनवतच असतो। पण उत्तप्पा बनवताना बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की उत्तप्पा हा मऊ होत नाही, तो जाळीदार होत नाही आणि त्याचबरोबर तो असा लुसलुशीत होत नाही। तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर त्या सगळ्या टिप्स शेअर केल्यात। ह्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही उत्तप्पा बनवला तर अगदी हॉटेलसारखा उत्तप्पा तुम्ही सुद्धा आरामात घरच्या घरी बनवू शकाल। नमस्कार, मी निवेदिता। निविज रेसिपीमध्ये तुम्हा सर्व खवयांचं मी मनापासून स्वागत करते। तर उत्तप्पा बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला डाळ आणि तांदूळ हे भिजू घालावे लागतात, पण त्यासाठी डाळ आणि तांदळाचं प्रमाण बघूया। तर इथे मी 4 ग्लास इडली राईस घेतलाय। कुठल्याही वाण्याच्या दुकानात किंवा कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सेपरेट असा इडली राईस भेटतो, तर तुम्ही तो वापरू शकता किंवा राशनचा तांदूळ वापरला तरीही चालेल। मी शक्यतो इडली राईसच वापरते। तर 4 ग्लास हा इडलीचा तांदूळ घेतलेला आहे आणि 4 ग्लास तांदळासाठी 1 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे। तर सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे कुठलाही जेव्हा आपण साऊथ इंडियन नाश्त्याचा पदार्थ बनवतो त्यावेळेस डाळ आणि तांदळाचं प्रमाण हे योग्य असणं गरजेचं आहे। चुकून जरी उडदाची डाळ थोडी जरी जास्ती झाली तर तयार होणारा पदार्थ हा चिकट असा तयार होतो। तर इथे पाहू शकता ह्या ग्लासचा वापर करून मी 4 ग्लास हे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच ग्लासने 1 ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे। तुम्ही जर वाटीचं माप घेतलं तर ज्या वाटीने तांदूळ मोजाल अगदी त्याच वाटीने तुम्हाला डाळ सुद्धा घ्यावी लागेल। तर 4:1 हे प्रमाण उत्तप्प्यासाठी अगदी परफेक्ट असं आहे। तर आता हे डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, पण आणखी आपल्याला काय काय लागणार आहे ते मी सांगते। तर 1 टीस्पून मेथी दाणे घेतलेत। तर मेथी दाण्यामध्ये उष्णता असते आणि त्याच्या उष्णता ह्या गुणधर्मामुळेच उत्तप्प्याचं पीठ हे पटकन फर्मेंट व्हायला मदत होते। त्यामुळे 1 टीस्पून मेथी दाणे आपल्याला इथे वापरायचे आहेत। तर अर्धा ग्लास पोहे घेतलेत। आपण नॉर्मली कांदा पोहे बनवण्यासाठी जे पोहे घेतो तेच अर्धा ग्लास घेतलेले आहेत आणि ज्या ग्लासने आपण डाळ तांदूळ मोजून घेतलेलं होतं त्याच ग्लासने अर्धा ग्लास हे मी पोहे घेतलेत। पोह्यांचं काम नंतर आहे, ते साईडला ठेवून दिलेले आहेत आता मी। ते हे जे मेथी दाणे आहेत आपण ह्या उडदाच्या डाळीमध्ये टाकूया आणि हे डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळेस आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते सोक करत ठेवायचे आहेत। 2 ते 3 वेळेस मी स्वच्छ डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेत, पाहू शकता। आता आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि 5 ते 6 तास तरी हे दोन्ही गोष्टी आपल्याला भिजत साईडला ठेवून द्यायचं आहे। तर आता 5 ते 6 तास हे साईडला ठेवून देऊ। तर 6 तासानंतर डाळ तांदूळ हे व्यवस्थित भिजले गेले आहेत। ह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते मी काढून ठेवलेलं आहे, म्हणजे फेकून दिलेलं आहे। तुम्ही ते पाणी झाडाला सुद्धा टाकू शकता। तर आता ह्यातमध्ये आपल्याला पोहे टाकायचे। तर डाळ मिक्सरला वाटून घ्यायची आहे, पण त्याआधी आपण पोहे भिजवत साईडला ठेवून देऊया। तर आता हे जे पोहे आपण साईडला ठेवून देऊया, म्हणजे व्यवस्थित भिजतील 1-5 मिनटात आणि तोपर्यंत डाळ मिक्सरमधनं वाटून घेऊया। तर 2 ते 3 बॅचमध्ये मी डाळ वाटून घेणार आहे आणि प्रत्येक बॅचला 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आहे। तर हेच पाणी टाकत आहे मी आणि आता ही डाळ मी मिक्सरला फिरवून घेणार आहे। तर एक मोठं पातेलं घेतलं आहे। तर वाटलेली डाळ आपण ह्या पातेल्यामध्ये टाकूया। उडदाची डाळ वाटायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर करून ही डाळ तुम्ही वाटून घेऊ शकता। तर आता उरलेली सगळी डाळ मी ह्या पद्धतीने आता 1 ते 2 चमचे पाणी टाकून वाटून घेणार आहे। तर डाळ वाटून घेतलेली आहे। आता तांदूळ वाटून घ्यायचे आहेत। तर आता तांदळासोबत लगेचच मी हे भिजवलेले पोहे टाकते। पोह्यांमुळे छान हलका फुलका असा उत्तप्पा होतो, त्याचबरोबर छान लुसलुशीत असं टेक्स्चर येतं उत्तप्प्याला। तर आता सगळे तांदूळ मी वाटून घेतलेत, एक एक करून पाहू शकता। तर आता हे व्यवस्थित मिक्स करणं गरजेचं आहे, कारण खाली बुडाला म्हणजे तळाला उडदाच्या डाळीचं बॅटर आहे। तर हे तांदूळ आणि उडदाची डाळ जे आपण वाटून घेतलेत ते व्यवस्थित फेटून घेऊया, म्हणजे छान असं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे। तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही। तर आता आपल्याला हे फर्मेंटेशनसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे 10 ते 12 तास। तर आता आपण हे रात्रभर साईडला ठेवून देऊया। 10 ते 12 तासासाठी कमीत कमी तरी आपल्याला हे साईडला ठेवून द्यावं लागेल। तर रात्रभर मी हे साईडला ठेवून दिलं होतं। नंतर दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही। तर आता ह्यामध्ये पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे, कारण एवढं घट्ट पीठ आपल्याला लागणार नाही आहे। तर आता हे पातेलं खूप मोठं आहे, तर मी एक वेगळा बाउल घेते
आणि ह्या बाउलमध्ये मी थोडंसं बॅटर टाकते, म्हणजे आपल्याला उत्तप्पा करायला सोपं जाईल. तर आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. तर खूप पातळी नसतं हे पीठ आणि अगदीच खूप दाटसरी नसतं. तर पाहू शकता तुम्ही, एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. चवीपुरतं मीठ टाकायचं आता आणि 2 चमचे तेल टाकायचे. तेल टाकल्यामुळे खूप मऊ असा हा उत्तप्पा होतो, त्यामुळे 2 चमचे तेल जरूर टाका. फक्त 2 चमचे तेल टाकायची गरज आहे, त्यापेक्षा तेल जास्ती नाही टाकायचं. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साईडला मी तवा गरम करत ठेवलेलाच आहे. आता उत्तप्पा बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी बारीक चिरून घेतल्यात. उत्तप्पा बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, मिरची शक्यतो फाईनली चॉप करून घ्यायची, म्हणजे होईल तितकं बारीक चिरून घ्यायचं. तुमच्याकडे व्हेजिटेबल चॉपर असेल तर त्याचा वापर केला तरीही चालेल. तर आता आपण हे व्यवस्थित चॉप करून घेतलेलं आहे. तर आता आपण उत्तप्पा बनवायला घेऊया. तर मी तवा गरम करत ठेवलेलाच होता गॅसवर. तर थोडंसं तेल टाकूया आणि एकदा व्यवस्थित ब्रश करून घेऊ, म्हणजे स्प्रेड करून घेऊया ब्रशने. आणि त्यानंतर ह्यावर बॅटर टाकायचे. तुम्ही हवं तर एक्स्ट्राचं जे तेल आहे टिश्यू पेपरने वाईप पण करून घेऊ शकता. तर आता इथे तवा हलकासा गरम आहे, खूप कडकडीत गरम तवा नाही करायचा. बॅटर टाकताना हलक्याशा गरम तव्यावरच बॅटर टाकायचं आहे. एक 1.5 ते 2 पळी बॅटर मी टाकलं आहे आणि असं व्यवस्थित त्याला गोल गोल राऊंड असं आकार द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. असं एकसारखं किंवा एकाच दिशेने आपल्याला ही पळी फिरवत राहायची आहे. आणि उत्तप्पा खूप जाड पण नसतो, अगदीच डोशासारखा पातळ पण नसतो. मधल्या जाडीचा उत्तप्पा बनवते मी इथे. तर आता हे पीठ हलकंसं ओलसर असताना ह्यावर आपण चॉप करून घेतलेले कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकूया. तर पीठ ओलसर असतानाच टाकायचं, म्हणजे हे कांदा टोमॅटो छान सेट होतात वरती. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्यावर कांदा टोमॅटो कमी जास्ती प्रमाणात टाकू शकता. जर कांदा आवडत नसेल तर नुसता टोमॅटो टाकून तुम्ही टोमॅटो उत्तप्पा बनवू शकता, किंवा नुसताच कांद्याचा वापर करून ऑनियन उत्तप्पासुद्धा तिथे तुम्ही बनवू शकता. तर आता इथे मी कांदा टोमॅटो व्यवस्थित असा स्प्रेड केलेला आहे. पाहू शकता. हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरचीसुद्धा व्यवस्थित अशी बारीक चिरून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित अशी सेट होते. कोथिंबीर टाकूया आणि आता स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला हलकंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो हे सुटणार नाही, ते व्यवस्थित असं ह्या उत्तप्प्याला स्टिक होऊन जाईल. पाहू शकता तुम्ही अगदी ह्या पद्धतीने. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बारीक चिरून ह्यावर भाज्यासुद्धा टाकू शकता, जसे की शिमला मिरची आहे, खिसून घेतलेला गाजरसुद्धा टाकू शकता. तर थोडासा वरचा भाग तुम्हाला ड्राय असा जाणवला की 1 चमचा तेल सोडायचं वरतून आणि त्यानंतर फ्लिप करून घ्यायचं आहे. तर आता खालच्या साईडनी पण 1-2 मिनटं आता हा जो उत्तप्पा आहे तो आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तर एक उत्तप्पा बनून तयार आहे. पाहू शकता. आता दुसरा उत्तप्पा आपण बनवायला घेऊया. तर गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे, कारण तवा खूप गरम आहे. परत 1 चमचा तेल टाकून आपण थोडं स्प्रेड करून घेऊया आणि आता इथे टिश्यू पेपरनी वाईप करून घ्या. जसं की मी सांगितलं, टिश्यू पेपरने वाईपसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता, किंवा नाही घेतलं तरीही चालतं. तर आता परत एकदा 2 पळी बॅटर आपण मधोमध टाकूया. तर आता इथे दुसऱ्या उत्तप्पाला मी टॉपिंग्स केलेली आहे. कांदा टोमॅटो हिरवी मिरची टाकलेली आहे. थोडासा वेगळा एक फ्लेवर देते आहे मी उत्तप्प्याला. कांदा लसूण मसाला आहे हा. अतिशय भन्नाट लागतो कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर उत्तप्पा चवीला. एकदा जरूर ट्राय करून पहा. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही सांबार मसाला टाकू शकता, किंवा शेजवान सॉस टाकला तरीही चालेल. भरपूर सारे वेगवेगळे व्हेरिएशन तुम्ही करू शकता. परत एकदा थोडंसं प्रेस करूया. पण एकदा तुम्ही कांदा लसूण मसाला टाकून हा उत्तप्पा जरूर बनवून पहा. खूप मस्त लागतो चवीला. तर हा दुसरा उत्तप्पा पण बनवून तयार आहे. दोन्ही साईडने मी व्यवस्थित भाजून घेतला आहे. तर आता आपण प्लेटमध्ये हे उत्तप्पा सर्व करूया. तर इथे आपला हॉटेलसारखा मऊ जाळीदार लुसलुशीत असा उत्तप्पा बनवून तयार झाला आहे. कुठल्याही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याच्या चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. मला विचाराल तर असाच हा उत्तप्पा खूप छान लागतो. कुठल्याही चटणीची गरज नाही आहे, कारण आपण ऑलरेडी भरपूर सारी मिरची, कांदा टोमॅटो, कांदा लसूण मसाला ह्यामध्ये ॲड केला आहे. तर मस्त गरमागरम उत्तप्पा तुम्हीही करून बघा आणि तो
केल्यानंतर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नेहमीप्रमाणेच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस करणार नाही. तर परत भेटूया अशाच एका मस्त जाळीदार लुसलुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.